नमस्कार मित्रांनो, मी हर्षद कराड आज परत आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या या लॉ अँड लाईफ यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या आधीचे जे 2 व्हिडिओ बनवले होते आपण, तर त्यामध्ये आपण JMFसाठी असणाऱ्या 40 मार्काच्या सिलेबसची एक ओळख करून घेतली होती. आणि हा 40 मार्काचा सिलेबस म्हणजे असा सिलेबस आहे जो कमीत कमी वेळात जास्तीत जास्त आपल्याला मार्क देऊन जाणारा सिलेबस आहे. तरी आणि हा आपण आता सुरुवातीला सर्वात प्रथम पाहणार आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट विषयी माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट जो आहे हा मी तुम्हाला सांगितलंच होतं की हा एक बॅलन्सिंग ऑफ द इंटरेस्ट करणारा कायदा आहे. जसं रॉस्को पॉन्डेंनी सांगितलं होतं की बॅलन्सिंग ऑफ द इंटरेस्टची त्यांची जी थेरी होती की समजा इंडिव्हिज्युअल आणि इंडिव्हिज्युअलचा इंटरेस्ट इथे बॅलन्स करायचा आपल्याला, भाडेकरूचा आणि घरमालकाचा इंटरेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये बॅलन्स करायचा आणि स्टेटचा सुद्धा इंटरेस्ट ह्याच्यामध्ये आहेच. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये रिअल इस्टेट क्षेत्राचा GDP मध्ये आपला खूप मोठा वाटा आहे. तर हे सगळे इंटरेस्ट ह्याच्यामध्ये कसे बॅलन्स केलेले आहेत हे आपल्याला आपल्याच्या ह्या कायद्यामध्ये आपल्याला पाहायचं. या कायद्याचा थोडक्यात इतिहास जर पाहायचं झालं, आपण सर्वात प्रथम 1939 साली कायदा बनवला होता, बॉम्बे रेंट रिस्ट्रिक्शन ॲक्ट. म्हणजे जास्तीत जास्त रेंट लावायचा नाही, कमी रेंट करण्यासाठी. हा भाडेकरूच्या प्रोटेक्शन मधला असा कायदा होता. आणि जेव्हा दुसरं महायुद्ध जेव्हा झालं तर त्यावेळेस महागाई खूप वाढली होती, कॉस्ट ऑफ लिव्हिंग खूप वाढली होती. अशा वेळेस लोकांना गड भाडे देणे वगैरे यांच्या किमती खूप हाय झाल्या होत्या. तर त्यावेळेस कायदा बनवणं गरजेचं होतं, म्हणून आपण बॉम्बे रेंट हॉटेल अँड लॉजिंग हाऊस रेंट कंट्रोल ॲक्ट 1947 हा बनवला. हा कायदा बनवला, हा मुळात फक्त 2 वर्षासाठी बनवला होता, पण आपण पुढे वाढवत हा 53 वर्ष आपण हाच कायदा चालवला. 2000 साली अशी परिस्थिती होती महाराष्ट्राची की महाराष्ट्राच्या 3 भागामध्ये वेगवेगळे 3 कायदे. तुम्ही जर बॉम्बेचा जर पाहिला तर आता आपण हा पाहिलेला कायदा बॉम्बे प्रोव्हिन्ससाठी लागू होता. त्यानंतर मराठवाडा जर तुम्ही पाहिला तर आपला मराठवाडा अगोदर हैदराबादमध्ये होता. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपण साजरा करतो. तर आपल्याला जरी मराठवाडा मुक्ती संग्राम झाला तरी त्या कायद्यापासून मराठवाड्याची मुक्तता झालेली नव्हती. अजूनही तो त्याच कायद्याने मराठवाड्याचा म्हणजे भाडे जे आहे ते त्यानुसारच चालत होते. तर हा मराठवाड्यासाठी हैदराबाद हाऊस रेंट अँड इव्हिक्शन अँड लीजचा ॲक्ट आहे 1954चा, हा कायदा लागू होता. विदर्भाचा जर तुम्ही भाग पाहिला, हा भाग आधी होता मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेशचा तेव्हा जो प्रोव्हिन्स होता सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरारचा, तर त्यांच्यासाठी सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरार लेटिंग ऑफ द हाऊसेस रेंट कंट्रोल ऑर्डर 1949ची ह्यानुसार तो विदर्भाचा भाग चालायचा. आता बॉम्बेचा वेगळा, मराठवाड्याचा वेगळा, विदर्भाचा वेगळा, ह्यामुळे सगळी असा ह्याच्यामध्ये गोंधळ निर्माण झाला होता. मग याची दखल सुप्रीम कोर्टाने मालपे विश्वनाथ आचार्य वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र 1998ला या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने दखल घेतली. आणि सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की आम्ही आता म्हणजे आशा करतो की तुम्ही ॲटलिस्ट एक लेजिस्लेशन घेऊन येताल आणि संपूर्ण महाराष्ट्रभर पॅन महाराष्ट्र एक कायदा लागू करताल. आणि याचा हे करून महाराष्ट्र सरकारने 2000 साली एक कायदा लावला. तर तो कायदा म्हणजे आपला महाराष्ट्र अँड रेंट कंट्रोल ॲक्ट. तर आता ही त्याची थोडक्यास इतिहासाने ओळख झाली. यावरही आपल्याला प्रश्न विचारले जातात. ह्या 3 कायदे आणि मालपे विश्वनाथची केस वगैरे आपल्याला लक्षात असायला पाहिजे. तर यानंतर आपण आता ॲक्टच्या प्रोव्हिजन्स पाहूया. तर मित्रांनो, कुठल्याही कायद्यामध्ये पाहताना आपण पहिल्यांदा त्याचं कारण पाहतो की हा कायदा का आणलेला आहे. हा सुद्धा जर आपण पाहिलं तर एक रेंटवर एक कंट्रोल ठेवण्यासाठी, तसेच एनकरेजिंग द कन्स्ट्रक्शन ऑफ न्यू हाऊसेस असू द्या की तसेच किंवा अश्युअरिंग द फेअर रिटर्न टू द लँडलॉर्डला जो पैसे गुंतवतोय त्याचा एक योग्य परतावा भेटण्यासाठीचा प्रोव्हिजन्स असू द्या, आणि किंवा एक कंट्रोल ऑफ द रेंटसाठी म्हणजे घर भाड्याचा सुद्धा, घर भाडेकरूचा सुद्धा इंटरेस्ट बॅलन्स झाला पाहिजे, यासाठी आपण हा कायदा आणलेला होता. याच्या जर प्रोव्हिजन्स पाहायला गेलो तर पहिला सेक्शन जसं नेहमी सगळ्या ॲक्टप्रमाणे सांगतो की हा महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट 1999 म्हटलं जाईल, पूर्ण महाराष्ट्रभर लागू असेल. यात MCQ किंवा JMFCला येण्यासारखा प्रश्न हाच आहे की हा ॲक्ट कधी लागू झाला. म्हणजे हा 31 मार्च 2000 साली लागू झाला, तर त्या डेट आपल्याला माहिती असायला लागते. त्यानंतर सेक्शन 2 जर तुम्ही पाहिला याचा, हा स्पेसिफिकली सांगतो की ह्या ॲक्टचं ॲप्लिकेशन कुठं असेल. म्हणजे हा ॲक्ट जरी पूर्ण महाराष्ट्रभर लागू झाला असं सेक्शन 1 जरी सांगत असलं तरी याचं ॲप्लिकेशन ओव्हरऑल महाराष्ट्र लागू होत नाही. याचं ॲप्लिकेशन कुठं असेल हे स्पेसिफिकली या कायद्यामध्ये सेक्शन 2 मध्ये दिलेलं आहे. हे सांगतं की इट इज जे प्रिमायसेस लेंड फॉर द पर्पजेस ऑफ रेसिडेंट्स असू द्या किंवा एज्युकेशन असू द्या किंवा बिझनेसेस असू द्या किंवा ट्रेड अँड स्टोरेज असू द्या, तर या 4 गोष्टीसाठी तो भाड्याने दिलेला असला पाहिजे. आणि तो जो एरिया आहे तो एरिया शेड्यूल 1 आणि शेड्यूल 2 मध्ये जे दिलेले आहेत गावांची नावं किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनची नावं, तर ह्याच्यामध्येच असलं पाहिजे. शेड्यूल 1 आणि शेड्यूल 2 मध्ये स्पेसिफिकली सांगितलंय. समजा ठाणे जिल्हा घेतला त्यांनी, तर ठाणे जिल्ह्यामध्ये एवढ्या म्युन्सिपल कॉर्पोरेशन किंवा एवढी गावं ही महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टच्या अंतर्गत येतात. तर तिथेच हा कायदा फक्त लागू असेल, बाकी दुसरीकडे सगळं महाराष्ट्रभर हा कायदा लागू असणार नाही. तर बऱ्याच गोष्टी अजूनही या कायद्याच्या आवाक्याच्या बाहेर आहेत. त्यानंतरचं दुसरं ॲप्लिकेशन आहे, तर जे आतापर्यंतचा जो बॉम्बेचा जो कायदा होता आपण जो पाहिला किंवा सेंट्रल बेरारचा जो कायदा होता विदर्भासाठीचा,
किंवा जो हैदराबादचा जो कायदा होता मराठवाड्यासाठीचा, ह्या तिघांखाली जे आतापर्यंत जमिनी ज्या रेग्युलेट केल्या जात होत्या त्या सुद्धा सगळ्या इथून पुढे महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टने रेग्युलेट होतील. तर हे त्याचं ॲप्लिकेशन झालं. पण हे ॲप्लिकेशन देतानाच सेक्शन 2 मध्ये जे 4था क्लॉज आहे तो सांगतो की स्टेट गव्हर्नमेंटला पॉवर देतो. म्हणजे ह्या वर पाहिलेल्या आपण भागांना जरी ॲप्लिकेबल होत असलं तरी स्टेट गव्हर्नमेंट नोटिफिकेशननं तिथे ॲप्लिकेबल होणार नाही असं सांगू शकतं. किंवा यावरच्या प्रोव्हिजनमध्ये जरी ते बसत नसेल एखादा भाग तरी सुद्धा स्टेट गव्हर्नमेंट एक नोटिफिकेशन काढून त्याला परत ह्या महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टच्या कक्षेमध्ये घेऊ शकतो. तर हे ॲप्लिकेशन झालं. यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टींना एक्झम्पशन्स आहे. तर यामध्ये जर आपण पाहिलं सेक्शन 3 मध्ये सांगितले की एक्झम्पशन्स कशा कशाला असेल. ही एक्झम्पशन्स 3 प्रकारे आपण डिवाइड करू शकतो. जसं की टोटल एक्झम्पशन्स कशा कशाला आहे, त्यानंतर सब्जेक्टिव्ह एक्झम्पशन्स कशा कशाला आहे, आणि त्यानंतर एक्झम्पशन कशालाच नाही आहे, नो एक्झम्पशन्स कशा कशाला. आता टोटल एक्झम्पशन म्हणजे तुम्ही पाहिलं ज्या जमिनी सरकारच्या आहेत समजा गव्हर्नमेंटच्या किंवा लोकल अथॉरिटीच्या आहेत त्यांना टोटल एक्झम्पशन असेल. त्यानंतर ज्या गव्हर्नमेंटनं टेनेन्सीवर दिलेल्या आहेत किंवा लायसन्सवर दिलेल्या आहेत तर त्यांना सुद्धा टोटल एक्झम्पशन असेल, तिथे सुद्धा हा कायदा लागू होणार नाही. त्यानंतर ज्या जमिनी किंवा घरं वगैरे जे बँकेसाठी दिलेले आहेत किंवा एखाद्या PSUसाठी पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगसाठी दिलेले आहेत किंवा कॉर्पोरेशन ज्या सेंट्रल आणि स्टेट ॲक्टच्या अंतर्गत इस्टॅब्लिश झालेले आहेत तर त्या कॉर्पोरेशनसाठी सुद्धा हा लागू असणार नाही. किंवा फॉरेन मिशन्स असू द्या किंवा इंटरनॅशनल एजन्सीज असू द्या किंवा मल्टीनॅशनल कंपनीज असू द्या, MNCs असू द्या, या सगळ्यांसाठी दिलेल्या जमिनीसाठी हा कायदा लागू होत नाही. त्यानंतर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीज असू द्या किंवा पब्लिक लिमिटेड कंपनीज असू द्या ज्यांचं शेअर कॅपिटल 1 कोटीपेक्षा जास्त असलं पाहिजे तर ह्याच्यासाठी सुद्धा कायदा हा लागू होत नाही. हे टोटल एक्झम्पशन झालं. ह्याला टोटली एक्झम्प्ट करून टाकलेलं आहे. त्यानंतर स्टेट गव्हर्नमेंट काय डायरेक्ट करून काय करू शकतं, काही भागांना पार्शियल एक्झम्पशन देऊ शकतं, ज्याला सब्जेक्टिव्ह एक्झम्पशन सुद्धा आपण म्हणतो. समजा जे प्रिमायसेस एखाद्या पब्लिक ट्रस्ट किंवा रिलिजियस चॅरिटेबल पर्पजेससाठी हेल्ड केलेले आहेत तर त्यांच्यासाठी एक्झम्पशन स्टेट गव्हर्नमेंट देऊ शकतं. त्याच्यानंतर समजा असं असू द्या की एखादा प्रिमायसेस पब्लिक ट्रस्टसाठी किंवा रिलिजियस पर्पजेससाठी एखाद्या लोकल अथॉरिटीनं ॲडमिनिस्ट्रेट करते तर तिथे सुद्धा टोटल एक्झम्पशन आहे. किंवा एखादा पब्लिक प्रिमायसेस बिलॉंगिंग टू द एखाद्या युनिव्हर्सिटी आहे. समजा अशी ज्या युनिव्हर्सिटीज आहेत आपल्याकडे तर त्या युनिव्हर्सिटीसाठी दिलेला सुद्धा सब्जेक्टिव्ह एक्झम्पशन आहे. आता हे सब्जेक्टिव्ह एक्झम्पशन म्हणजे काय, काहीतरी टर्म्स आणि कंडिशन टाकून त्याला एक्झम्पशन दिलं जातं की तुम्ही हे असं वागा, तसं करा, हे टर्म्स फॉलो करा तर तुम्हाला एक्झम्पशन दिलं जाईल. आणि हे एक्झम्पशन काढून घेण्याचे सुद्धा प्रोव्हिजन पुढल्या सेक्शनमध्ये आहे ते आपण पाहणार आहोत. नो एक्झम्पशन म्हणजे काय, कशाला एक्झम्पशन दिलेलं नाही. आता आपण सांगितलं की सरसकट गव्हर्नमेंटला एक्झम्पशन, त्याच्यामुळे हे नो एक्झम्पशनचं सुद्धा प्रोव्हिजन याच्यामध्ये दिलेलं आहे. समजा एखादी गव्हर्नमेंट कंपनी आहे जी कंपनीज ॲक्ट खाली रजिस्टर आहे किंवा एखादी पब्लिक बॉडी जी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा स्टेट गव्हर्नमेंटच्या कायद्याखाली इस्टॅब्लिश झालेली आहे, ह्यांच्यासाठी काय नो एक्झम्पशन्स, यांना एक्झम्पशन भेटणार नाही हे स्पेसिफिकली याच्यामुळे ह्याच्यात दिले. पण तिथं ते कायद्यामध्ये असं स्पेसिफिकली मेन्शन केलं जातं की हे महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टच्या ह्याच्या कक्षेमध्ये येणार नाही आहे किंवा लोकल स्टेटच्या ह्याच्या कक्षेमध्ये येणार नाही आहे, तर त्यांना तिथे एक्झम्पशन ह्याच्यामध्ये भेटत नाही. सेक्शन 4 जे आहे आता की ह्याच्यामध्ये स्टेट गव्हर्नमेंटचे पॉवर दिलेले आहेत की म्हणजे लोकल अथॉरिटीला जे एक्झम्पशन दिलेलं आहे ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट काही कंडिशन टाकू शकते किंवा टर्म्स टाकू शकते. या 4 मध्ये पॉवर दिल्या. आणि सेक्शन 5 मध्ये काय केलेलं आहे की एक्झम्पशन हे काढून घेतलं जाऊ शकतं जर त्या कंडिशनच्या आणि प्रोव्हिजन्सच्या विरोधात जर वागलं ते लोकल अथॉरिटी तर ते जे आहे ते त्यांना एक रिजनेबल ऑपॉर्च्युनिटी देऊन ऐकण्याची की तुम्ही असं का वागलात हे करण्यासाठी. ते प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस फॉलो करून त्यांचे एक्झम्पशन सीज सुद्धा केलं जाऊ शकतं. हे सेक्शन 5 झालं. आता सेक्शन 6 जो आहे महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्टचा ह्याच्यामध्ये काय आहे की स्टँडर्ड रेंटच्या ज्या प्रोव्हिजन्स आपल्या पुढे दिलेल्या आहेत ह्या कशासाठी लागू होणार नाही आहेत हे सेक्शन 6 मध्ये सांगितलेलं आहे. समजा ह्याच्यात सांगितलं की आता एखाद्या जेवढे काही प्रिमायसेस आहेत जे लायसन्सवर दिलेले आहेत, एखाद्या बिल्डिंगचे जे लायसन्सवर प्रिमायसेस दिलेले आहेत ते बिल्डिंग नवीन बांधलेले असू द्या किंवा 1 वर्षासाठी कुठंच दिलेले नसू द्या, भाड्यानंच दिलेले नसू द्या, तर अशा सगळ्या बिल्डिंगी ज्या लायसन्सनं दिलेल्या आहेत ह्यांच्यासाठी महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट लागू असणार नाही. त्या लायसन्समध्ये स्पेसिफिक प्रोव्हिजन्स त्यांच्या जे असणार आणि त्या लायसन्सनुसार तेच चालणार असं. त्यानंतर त्याला एक प्रोव्हायजो दिलेला आहे की ह्या सेक्शनमध्ये जे एक्झम्पशन दिलेलं आहे हे कशासाठी लागू असणार नाही. जर एखादे घरं जे एखाद्या गव्हर्नमेंटच्या हाऊसिंग स्कीम अंतर्गत बांधलेले आहेत जसं आपलं की म्हाडाच्या अंतर्गत बांधलेले आहेत आणि सेक्शन 20 आणि 21 जे आहे ते आपण पुढे पाहणार आहोत की काय एक्झम्पशन 20 आणि 21 हे केलेलं आहे. तर हे ह्याच्यामध्ये आपण पाहिलं की सेक्शन 6 मध्ये काय सांगतो की जे लायसन्सवर दिलेल्या प्रोव्हिजन्स आहेत त्याच्यासाठी स्टँडर्ड रेंटचे प्रोव्हिजन जे आहेत ते ॲप्लिकेबल असणार नाहीत. तर हे सेक्शन 6 झालं. आता सेक्शन 7 जो आहे ह्याच्यामध्ये काय महत्त्वाच्या व्याख्या दिलेल्या आहेत, डेफिनेशन दिलेल्या आहेत. तर आपण आता त्या डेफिनेशन्स पाहूयात.
तर यात जे काही महत्त्वाच्या डेफिनेशन दिलेल्या आहेत, यात पहिल्यांदा कॉम्पिटंट अथॉरिटी म्हणजे काय दिलेलं आहे, जे सेक्शन 40 मध्ये जे कॉम्पिटंट अथॉरिटी असतील तीच असणार आहे असं एवढंच दिलेलं आहे. लँडलॉर्डची एक व्याख्या दिलेली आहे, चांगली वायडर व्याख्या दिलेली आहे की म्हणजे द पर्सन हु इज फॉर द टायमिंग इज रिसिव्हिंग द रेंट, म्हणजे जो रेंट घेतोय, आणि हु इज एंटायटल्ड टू रेंट, म्हणजे ज्याला रेंट घेण्याचा अधिकार आहे इन रिस्पेक्ट ऑफ एनी प्रिमायसेस, ज्या प्रिमायसेसमध्ये किंवा आणि वायडर अशी ह्याची व्याख्या वायडर ह्याच्यासाठी आहे की दो ही इज रिसिव्हिंग हिज रेंट ऑन हिज ओन अकाउंट or on behalf of the other person, then still he is considered as a landlord, means which is also includes trustees, guardian and receiver, those who are taking rent on behalf of original landlord. Then definition also includes that tenant who has sublet his premises, म्हणजे एक अजून एक टेनंट ठेवला, मी ऑलरेडी टेनंट आणि मी माझ्या घरामध्ये अजून एक टेनंट ठेवला, तर त्यावेळेस तो सब टेनंट जो टेनंट आहे तो सुद्धा काय असेल, लँडलॉर्ड असेल. त्यानंतर लायसन्सर, ज्याने लायसन्सवर जमीन दिलेली आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट अलॉटिंग, ज्याने गव्हर्नमेंट जमीन अलॉट केलेली आहे. हे सगळे जे लोक आहेत ते सगळेचे सगळे लँडलॉर्डमध्ये येतात. यावर असा MCQ विचारला जाऊ शकतो. त्यानंतर लिगल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे काय, सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये जे लिगल रिप्रेझेंटेटिव्हची व्याख्या दिलेली आहे तोच माणूस म्हणजे लिगल रिप्रेझेंटेटिव्ह असेल, म्हणजे तो पर्सन हू रिप्रेझेंट द इस्टेट ऑफ डिसीज पर्सन म्हणजे लिगल रिप्रेझेंटेटिव्ह असेल. त्यानंतर महत्त्वाची व्याख्या ज्याच्यात दिली आहे लायसन्सची, ह्याची सुद्धा खूप वाईडर व्याख्या दिलेली आहे. द पर्सन हू इज लिव्हिंग who is in occupation of premises or such a part as the case may be which is under the substituting agreement, म्हणजे एखाद्या सबस्टिट्युटिंग ॲग्रीमेंटमध्ये तो एखाद्या जमिनीच्या ऑक्युपेशनमध्ये आहे तर तो काय असेल, लायसन्सी असेल. आणि ह्याला सुद्धा खूप वायडर डेफिनेशन दिलेलं आहे की म्हणजे ज्या जमिनी लीजवर दिलेल्या आहेत कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या, आणि ज्या महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटीज ॲक्ट जो आहे 1960 त्याच्या अंतर्गत रजिस्टर आहे, तर ह्या सगळ्या लीजवर दिलेल्या जमिनीसुद्धा तो जो लीज आहे तो सुद्धा लायसन्सीमध्ये येतो. त्यानंतर ह्याच्यामध्ये काय येत नाही आहे, लायसन्सी म्हणजे मध्ये काय इन्क्लूड होत नाही आहे हे सुद्धा दिलेलं आहे. यामध्ये खूप सारे क्लॉजेस आहेत, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. लायसन्सी डज नॉट इन्क्लूड पेईंग गेस्ट, पेईंग गेस्ट ह्याच्यामध्ये येत नाही आहे, किंवा मेंबर ऑफ फॅमिलीसुद्धा लायसन्सीमध्ये येत नाही आहेत, किंवा द पर्सन हू इज अंडर द एम्प्लॉयमेंट ऑफ द लायसन्सर, माझ्या घरात एम्प्लॉयमेंट करतोय त्यामुळे माझ्या घरात राहतोय तो सुद्धा लायसन्सी होत नाही. त्यानंतर रनिंग बिझनेस ऑफ द लायसन्सर, माझा फक्त बिझनेस चालू करतोय त्यामुळे माझ्या घरात राहतोय तो सुद्धा लायसन्सी यामध्ये होत नाही. त्यानंतर जे आहे जे मेडिकल सर्व्हिसेस वगैरे चालवतात, ॲक्टिव्हिटीज वगैरे माझ्या म्हणजे प्रिमायसेसमध्ये राहून, ते लोकसुद्धा लायसन्सीमध्ये येत नाही आहेत. तर अशी वाईडर व्याख्या दिलेली आहे. काय नॉट इन्क्लूडवर सुद्धा याच्यामध्ये JMFCला MCQ विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पेईंग गेस्टची व्याख्या दिलेली आहे. पेईंग गेस्ट मीन्स ए पर्सन हू इज नॉट बिंग ए मेंबर ऑफ फॅमिली, जो माझा फॅमिली मेंबर नाही आहे तरी माझ्या घरात राहतो, आणि अशा घरात राहतो की जिथे मी स्वतः राहतो, म्हणजे मी स्वतः राहत नसेल तर तो सरळ टेनंट होऊन जाईल, त्याला पेईंग गेस्ट म्हणण्याची आवश्यकता नाही आहे. तरी पेईंग गेस्टची सुद्धा व्याख्या दिलेली आहे. त्यानंतर स्टँडर्ड रेंट म्हणजे काय, आतापर्यंतचे जे 3 कायदे होते त्या कायद्यामध्ये ज्याचा रेंट फिक्स केलेला आहे तर तो स्टँडर्ड रेंट असेल, किंवा आता जे सेक्शन हा जो कायदा आहे महाराष्ट्र रेंट म्हणजे रेंट कंट्रोल ॲक्ट, यामध्ये जो सेक्शन 8 आहे यानुसार ज्याचा रेंट फिक्स केलेला आहे तो सुद्धा स्टँडर्ड रेंट असेल. त्यानंतर जर आपण पाहिलं तर टेनंट म्हणजे काय याची सुद्धा व्याख्या दिलेली आहे. टेनंटची सुद्धा व्याख्या खूप वाईडर दिलेली आहे की म्हणजे ज्याच्या अकाउंटवर हा भाडं पेएबल आहे तो म्हणजे टेनंट, किंवा जो स्वतः टेनंट आहे तो टेनंट असेल, किंवा जो डीम टेनंट आहे तो सुद्धा टेनंट असेल, किंवा जो सब टेनंट आहे जो परमिशन न ठेवलेला आहे, एखाद्या टेनंटने जो खाली सब टेनंट ठेवला आहे, म्हणजे आधीच घर भाड्याने घेतलं त्याच्यात एखादा दुसरा भाडेकरू ठेवला पण घर मालकाची परमिशन घेतलेली आहे तर तो सुद्धा टेनंटच्या व्याख्येमध्ये येतो. त्यानंतर ज्या टेनंटला टायटल पुन्हा परत डिराईव्ह झालेला आहे तर तो सुद्धा टेनंटमध्ये येतो, किंवा जो टेनंट एखादा वारला तर त्याच्यानंतर जे त्याचे हेअर्स आहेत त्या फॅमिलीमधले ते सुद्धा टेनंटच्या व्याख्येमध्ये येतात. तरी अशी मोठी वायडर डेफिनेशन दिलेली आहे टेनंटची. ह्याच्यासुद्धा टेनंट इन्क्लूड्सवर सुद्धा MCQ JMFCला विचारले जाऊ शकतात. हा कायदा फक्त पूर्व परीक्षेलाच आहे, त्यामुळे जास्त आपल्याला डिटो टू डिटो प्रोव्हिजन्स अशा काही पाठ करण्याची गरज नाही आहे. फक्त आपल्याला माहिती असायला पाहिजे की टेनंटमध्ये कोणते लोक येतात आणि कोणते लोक येत नाही आहेत. तर टेनंटची ह्या व्याख्या झाल्या. यानंतर आता आपण प्रोव्हिजन्स रिगार्डिंग द फिक्सेशन ऑफ स्टँडर्ड रेंट पाहूयात. तर आता महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट असताना आपण सुरुवातीलाच पाहिलं होतं की हा ॲक्ट एक रेंटवर एक कंट्रोल ठेवण्यासाठी आपण हा कायदा आणलेला आहे. आता सेक्शन 8 त्याच्यामध्ये तर ते कंट्रोल ठेवायचे म्हणलं तर काय करायला लागेल, एक स्टँडर्ड रेंट ठरवायला लागेल. तर त्याच्या प्रोव्हिजन्स आपल्याला सेक्शन 8 मध्ये पाहायला भेटतात. आता एक कोण ठरवणार, तर कोर्ट ऑब्व्हियसली कोर्ट ठरवणार. सेक्शन 8 सांगतो कोर्ट मे फिक्स स्टँडर्ड रेंट अँड परमिटेड इन्क्रीजेस. हा इन्क्रीज सुद्धा किती करायचा, जशी महागाई वाढेल तसं घरमालकाच्या हे देण्यासाठी ते भाडं सुद्धा वाढवायला सुद्धा लागतं. तर ते परमिटेड इन्क्रीज किती असणार हे सुद्धा कोर्ट सांगतं.
त्याच्यात सांगतं की कोणत्या केसेसमध्ये कोर्ट हे रेंट ठरवणार, ह्या केसेस दिलेल्या आहेत सेक्शन 8 मध्ये. म्हणजे वेअर कोर्ट सॅटिस्फाईड दॅट देर इज नो एव्हिडन्स टू असर्टन द रेंट, म्हणजे रेंट किती आहे असर्टन करण्यासाठी तिथं काही एव्हिडन्स नाही आहे. किंवा असं होतं की आधी सगळी जास्त जमीन सगळीच्या सगळी रेंटवर दिली होती आणि आता काही पार्ट त्याचे रेंटवर द्यायचे, किंवा आधी पार्ट रेंटवर दिले होते, आता सगळ्या जमीन एकदाच रेंटवर द्यायचे. अशा केसेसमध्ये सुद्धा सेकंडमध्ये कोर्ट काय रेंट ठरवणार. तिसरं दिलेलं आहे की जी जमीन रेंटवर दिली होती आतापर्यंत ती एकदम रेंट फ्री दिली होती, म्हणजे फ्री रेंटवर दिली होती, काहीच भाडं न घेता अशीच दिली होती, किंवा एकदम नॉमिनल रेंटवर 100 रुपये वगैरे अशा याच्यावर रेंटवर दिली होती. तर अशा केसेसमध्ये सुद्धा कोर्ट काय करणार, रेंट ठरवणार. त्याच्यानंतर चौथी जी कंडिशन आहे, चौथ्या कंडिशनमध्ये सांगितलं की डिस्प्यूट बिटवीन लँडलॉर्ड आणि टेनंट जर अराईज झाला म्हणजे स्टँडर्ड रेंटविषयी, तर त्यावेळेस सुद्धा कोर्ट काय करणार, स्टँडर्ड रेंट ठरवणार. अशा 4 गोष्टीमध्ये कोर्ट स्टँडर्ड रेंट ठरवणार. आता अजून काय दिलेलं आहे की जेव्हा असं डिस्प्यूट जर असेल की स्टँडर्ड रेंट आणि ह्याच्याविषयीचा, तर कोर्ट काय करणार, अमाऊंट डिटरमाइन करणार. हे झालं. त्याच्यानंतर ह्यामध्येच तिसरा क्लॉज असं दिलेला आहे की जर एखादं ॲप्लिकेशन असेल फिक्सिंग ऑफ द स्टँडर्ड रेंट डिटरमाइनिंग परमिटेड इन्क्रीज बाय द स्टँडर्ड रेंटमध्ये, तर कोर्ट काय करणार, त्याच्यामध्ये कोर्ट अमाऊंट स्पेसिफाय करणार की समजा 1000 रुपये स्टँडर्ड रेंट असेल आणि त्या लगेच त्या भाडेकरूला सांगणार की एवढे पैसे तू काय कर याच्यामध्ये कोर्टामध्ये आणून जमा कर. आणि जर तो जमा करत नसेल तर ते ॲप्लिकेशन काय होणार, डिस्पोज होणार. तर मी नेहमी सांगत असतो की आपल्याला कायदा समजायचा असेल तर त्याच्यामागचं कारण समजलं की कायदा लगेच लक्षात राहून जातो. आता उगाच विनाकारण कुणाच्या घरावर जर केस टाकायचे की ह्या घराचा स्टँडर्ड रेंट किती असेल मला जाणून घ्यायचं, तर अशा केसेसमध्ये उगाच घरमालकाची काय होऊ शकते, हॅरासमेंट होऊ शकते. इथं काय सांगितलं की एखाद्यानं जर केस टाकली तर कोर्ट त्याला अगोदर सांगणार की तू काय कर, तेवढे पैसे भर, एवढं 1000 रुपये घर भाडं असणार आहे, तू एवढे पैसे आणून जमा कर. आता ते आधी पैसे जमा करावे लागतात. मग असं विनाकारण कुणावर केस टाकण्याचा प्रश्न उद्भवत नाही. आणि ह्याच्यामध्ये टेनंट जर फेल झाला तर केस काय होते, डिसमिस होते. कोर्ट ते स्टँडर्ड रेंट ठरवण्याच्या भानगडीतच पडत नाही. त्यानंतर हे क्लॉज चौथा पण आहे याच्यामध्ये की असं एखाद्या कोणत्याही स्टेजला एखाद्या सूटच्या कोर्टाला असं वाटलं की जे रेंट होता ते खूपच म्हणजे जास्त होता, तर कोर्ट एकदम कमी रेंट तिथं सुद्धा स्टँडर्ड रेंट ठरवू शकतं आणि तेवढाच रिजनेबल डिपॉझिट करायला सुद्धा सांगू शकतं. आणि ह्याच्यामध्ये अपील सुद्धा होत नाही. जिथं कोर्टानं सांगितलं की तू एवढे पैसे स्टँडर्ड रेंट आम्हाला वाटतो, एवढे पैसे आणून कोर्टात जमा कर, नाही जमा केले तर केस डिस्पोज होणार. तर अशा केसची सुद्धा वरी अपील सुद्धा होत नाही, त्याला पैसे भरावेच लागतात तरच स्टँडर्ड रेंट कोर्ट ठरवतं, नाही तर कोर्ट अन्यथा स्टँडर्ड रेंट ठरवत नाही. तर हे एक झालं. त्याच्यानंतर टेनंट किंवा हे जे लोक आहेत ते जॉईंटली किंवा स्वतः ॲप्लिकेशन करू शकतील. ते स्टँडर्ड रेंटच्या हे प्रोव्हिजन झाल्या. आता सेक्शन 8ची सुरुवातच होते की सब्जेक्ट टू सेक्शन 9. सेक्शन 9 थोडक्यात काय सांगतो, रेस ज्युडिकेटा सांगतो. जिथं ऑलरेडी स्टँडर्ड रेंट ठरवला आहे तिथं डबल कोर्ट ठरवणार का, कोर्ट डबल ठरवणार नाही. तर सेक्शन 9 मध्ये तेच सांगितलेलं आहे की जिथं ड्युली फिक्स बाय द कॉम्पिटंट कोर्टानं ड्युली स्टँडर्ड रेंट फिक्स केला आहे आणि विदाऊट फ्रॉड, विदाऊट कोल्युजन, काही कोल्युजन झालं नाही आहे, काही फ्रॉड झालेला नाही आहे आणि अशा पद्धतीने स्टँडर्ड रेंट ठरवलं आहे, तर त्यावेळेस ह्याच्यामध्ये डबल ठरवण्याची गरज नाही आहे. आणि नो स्ट्रक्चरल अल्ट्रेशन, काही अल्ट्रेशन सुद्धा केलं नाही आहेत, काही घरामध्ये काही नवीन अम्युनिटीज सुद्धा, नवीन सुविधा सुद्धा दिलेल्या नाहीत. तर परत तेच कामं कोर्टानं करायचं नाही, सेक्शन 9 सांगतो. आता सेक्शन 10 जो आहे, कोर्टानं जरी सांगितलं की बाबा एवढं असं स्टँडर्ड रेंट सोडायचा किंवा परमिटेड रेंट किती जास्त करायचं नाही, लोक सरळ फॉलो करणार आहे का, नाही करणार आहे, त्याच्यासाठी पनिशमेंट प्रोव्हाइड करायला लागते. हे सेक्शन 10 मध्ये केलेले आहे की म्हणजे 3 महिन्यापर्यंतची पनिशमेंट दिली जाऊ शकते. ज्यानं स्टँडर्ड रेंटपेक्षा जास्त रेंट भाडेकरूला जर घेतला तर त्या घरमालकाला 3 महिन्यापेक्षा जास्त पनिशमेंट म्हणजे कमी पनिशमेंट देता येऊ शकते, किंवा 5000 रुपयेपर्यंतचा फाईन सुद्धा दिला जाऊ शकतो. हे जे महाराष्ट्र रेंट कंट्रोल ऍक्टमध्ये जे फाईन आणि पनिशमेंट दिलेले आहेत हे आपण वेगळे काढून पाठ करायला सुद्धा, म्हणजे एक चार्ट बनवून सुद्धा आपण पाठ करणार आहोत. शेवटी आपण तो चार्ट सुद्धा घेणार आहोत. हा सेक्शन 10 झाला. सेक्शन 11 जो आहे, आता सेक्शन 11 आपल्याला सांगतो की कितीपर्यंत म्हणजे वाढवता येते, परमिटेड इन्क्रीजेस किती करता येते. आता आपण स्टँडर्ड रेंट तर ठरवला की हे घर आहे, या घरात एवढ्या सुविधा आहेत, एवढं ह्याचं स्टँडर्ड रेंट असेल, पण जसं महागाई वाढते तसं ह्याचं भाडं सुद्धा वाढवायला लागतं. तर सेक्शन 4 मध्ये ह्या गोष्टी दिलेल्या आहेत, कितीपर्यंत भाडं वाढवता येते. तर 4% जे आहे, पहिला क्लॉज सांगतो की 4% वर्षाला तुम्ही वाढू शकतात. 100 रुपये भाडं आहे तर 104 रुपये पुढल्या वर्षी करता येते, काहीच प्रॉब्लेम नाही. दुसरं सांगतं की रिजनेबल इन्क्रीज करता येते, केव्हा जर एखाद्या याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जर केली, काही स्ट्रक्चरल अल्ट्रेशन केले, घरामध्ये काही चांगल्या नवीन सुविधा वगैरे दिल्या तर, आणि हे सुविधा वगैरे केव्हा रिजनेबल अल्ट्रेशन केव्हा करता येते, 70% लोकांची कन्सेंट पाहिजे की तुम्ही ह्या घरामध्ये एवढ्या सुविधा करा आणि आम्ही एवढं भाडं वाढवा, अशी 70 लोकांची रायटिंगमध्ये कन्सेंट जर दिली तर रिजनेबल इन्क्रीज करता येते. हे सेक्शन दुसरा क्लॉज सांगते. तिसरा क्लॉज काय सांगते की वरच्या दुसऱ्या क्लॉजमध्ये काही जरी दिलेलं असलं
पण जर काही स्पेशल ॲडिशन केले घरामध्ये किंवा काही स्पेशल सुविधा दिल्या आणि ज्या म्युन्सिपल अथॉरिटीनं काय केल्यात, सर्टिफाय केल्यात, म्युन्सिपल अथॉरिटीनं सांगितलं की योग्य सुविधा आहे त्या तुम्ही हे करायला पाहिजेत, किंवा आर्किटेक्ट जे गव्हर्नमेंटच्या पॅनलनं निवडलेलं आहे आर्किटेक्ट पॅनलनं, तर त्यावेळेस 15% इन्क्रीज करता येतो. आता हे 15% बी घरमालक मनानं करू शकता का? नाही करू शकत. म्युन्सिपल अथॉरिटी असू द्या किंवा तो आर्किटेक्ट असू द्या, त्याच्या परमिशन्स किंवा त्याच्या ह्या गोष्टी सर्टिफिकेशन लागतेच त्याच्याकडून. हा तिसरा क्लॉज झाला. त्यानंतर एखादी लँड जर एखादा जर रिफॉर्म जे आहेत, समजा म्युन्सिपल कॉर्पोरेशननं सांगितलं की हे एखादा खांब पडाय झाला तुम्ही व्यवस्थित बांधून घ्या वगैरे, तर अशा वेळेस जर घरमालक करत नसेल आणि टेनंट सुद्धा मग पुढाकार घेऊन ते काम करू शकतो आणि त्या घरमालकाचं जे भाडं आहे समजा त्या भाड्यामधून ते पैसे वजा करून घेऊ शकतो. हे जे आहे हे सुद्धा प्रोव्हिजन याच्यामध्ये दिलेले आहेत. आता चौथा क्लॉज जो आहे तो चौथा क्लॉज काय सांगतो की 25% वाढ करता येते, पण टेम्पररी पिरियडसाठी. पण ही 25% वाढ करण्यासाठी सुद्धा काय करायला लागते, प्रिस्क्राईब परमिशन घ्यायला लागते. समजा म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडून वगैरे जे प्रिस्क्राईब अथॉरिटी आहे त्यांच्याकडून परमिशन घ्यायची आणि टेम्पररी पिरियडसाठी. टेम्पररी पिरियड म्हणजे कोणता, जोपर्यंत तो जे खर्च केला आहे एकदम तो खर्च वसूल होईपर्यंत 25% वाढ करता येते. तर हे एक ह्याच्यामध्ये क्लॉज झाला ह्याच्यामध्ये. तर हे सेक्शन 11 मध्ये आपण इन्क्रीज पाहिले, 4% इन्क्रीज वर्षाला करता येते, रिजनेबल इन्क्रीज करता येते 70% लोकांची कन्सेंट घेऊन जर ते केलेलं असलं तर. आणि त्यानंतर सांगतो की 15% इन्क्रीज करता येते जर म्युन्सिपल अथॉरिटी किंवा जी अथॉरिटी आहे तर त्या ह्याच्याकडून आर्किटेक्टकडून जर पॅनलकडून जर स्टेट गव्हर्नमेंटनं आपण केलेलं जर घेतलं तर 15%ची ती वाढ बी करता येते. त्यानंतर जर म्युन्सिपल कॉर्पोरेशननं सांगितलं की ह्या सुधारणा तुमच्या घरात होणं आवश्यक आहे आणि जर ह्याने केलेलं नसेल तर टेनंट सुद्धा पुढाकार घेऊन स्वतः करून ते पैसे सुद्धा वजा करून घेऊ शकतो. आता ह्या झाला परमिटेड इन्क्रीजेस झाला सेक्शन 11 मध्ये. सेक्शन 12 मध्ये सुद्धा इन्क्रीजेस सांगितलेला आहे की कशाला इन्क्रीज करू शकते. समजा लँडलॉर्डला जर काही गव्हर्नमेंटला जर काही पैसे द्यायचे म्हणजे किंवा म्युन्सिपल कॉर्पोरेशनला काही टॅक्स द्यायचा असेल किंवा अजून काही इन्क्रीजेस रेट काही इन्क्रीज झाला किंवा पाणीपट्टी वाढली, घरपट्टी वाढली, चार्जेस वाढले, लँड असेसमेंट काही वाढली किंवा ग्राउंड रेंट किंवा लँड रेंट, ह्या सगळ्या ज्या गोष्टीचे चार्जेस जे म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशनला किंवा ग्रामपंचायतीला किंवा कशाला द्यायचे असतात, तर ह्याच्यामध्ये जर वाढ झाली तर घरमालक सुद्धा काय करू शकतो, भाड्यामध्ये वाढ करू शकतो. पण प्रोव्हायडर काय, त्याचं भाडं आणि घरपट्टी ते त्याच्यामध्ये इन्क्लुडेड असलं पाहिजे तरच घेतात. लाईट बिल आता रेट वाढले समजा लाईट बिलचे, लाईट बिल जर घर भाड्यामध्ये असेल तरच घर भाडं वाढू शकतो किंवा लाईट बिल हा जर वेगळा देत असेल तर वाढवायचे नाही त्याच्यामध्ये. तर हे सेक्शन 12 मध्ये सांगितलं. 11 मध्ये आपण पाहिलं परमिटेड इन्क्रीजेस 4%, 15%, 25%. 12 मध्ये आपण पाहिलं हे चार्जेस जर वाढले सगळे तर सुद्धा वाढवता येतं. 13 काय करतं की म्हणजे सेक्शन 11 आणि 12 मध्ये जे वाढवलेलं आहे समजा, तर असं जर कोणी वाढवलं तर त्याला 10 मधली पनिशमेंट होणार नाही, जी 3 महिन्यापर्यंतची जी पनिशमेंट होती सेक्शन 13 मध्ये सांगतो. आता सेक्शन 14 जो आहे, 14 काय करतो की लँडलॉर्डच्या ड्युटी इम्पोज करतो लँडलॉर्डवर, की प्रत्येक लँडलॉर्डनं काय करायचं की जो प्रिमायसेस आहे त्याचा तो राहण्यालायक ठेवायचा, म्हणजे टेंटेबल रिपेअरमध्ये ठेवायचा. आणि लँडलॉर्डनं जर निग्लेक्ट केलं म्हणजे राहण्यायोग्यचं ते जमीन राहत नसेल, लाईट बंद कर किंवा काय बंद कर असंच काही असेल समजा, लाईट गेली समजा, तर ते मीटर वगैरे ठीक वगैरे जर करत नसेल तो विदिन रिजनेबल टाईम 15 दिवसाची नोटीस द्यायची घरमाला भाडेकरूंना आणि भाडेकरूंना काय करायचं स्वतः ते काम करून घ्यायचं घराचं आणि त्याचे जे खर्च आलेला आहे ते खर्च घर भाड्यातून काय करायचा, वजा करायचा. पण हा खर्च किती घ्यायचा नाही, 1/4 भाड्याच्या पेक्षा जास्त पैसे घ्यायचे नाहीत. समजा 100 रुपये भाडा आहे, 25 रुपयापर्यंतच वजा करता येते. त्याच्यापेक्षा जास्त वजा केलं तर त्या घरमालकांना खायचं काय. तर असं एक त्याच्यामागचं रिझन असू शकतं की एक 1/4 पर्यंत भाडं तो म्हणजे तो भाडेकरू आहे तो डिडक्ट करू शकतो. पण त्याच्यासाठी त्याला काय आहे की तो म्हणजे खरंच ते गरजेची सुधारणा पाहिजे, म्युन्सिपल कॉर्पोरेशन वगैरे सांगितलं पाहिजे की हे गरजेचं आहे. तर हे एक झालं, सेक्शन 14 झाला. आता सेक्शन 15 जो आहे, चॅप्टर 3 जो आहे, हा खूप महत्त्वाचा आहे. हा मी तुम्हाला सांगितलं की इंटरेस्ट बॅलन्स केलेला आहे, भाडेकरूचा इंटरेस्ट आणि घरमालकाचा इंटरेस्ट. हा सेक्शन 15 जो आहे हा भाडेकरूसाठी आलेला आहे, म्हणजे त्याला आर्बिट्ररी कोणी उचलून घराच्या बाहेर फेकू शकत नाही. म्हणजे काय सांगते की सेक्शन 15 काय सांगतो, नो इजेक्टमेंट ऑर्डिनरी टू बी मेड इफ द टेनंट पेज ऑर रेडी टू पे ऑर विलिंग टू पे स्टँडर्ड रेंट अँड परमिटेड इन्क्रीज. जर भाडेकरू स्टँडर्ड रेंट द्यायला तयार आहे आणि परमिटेड इन्क्रीज द्यायला तयार आहे तर तुम्ही त्याला उगाच घराच्या बाहेर काढायचं नाही. आणि सेक्शन ह्याच्यातला पहिला क्लॉज काय सांगतो की नो इजेक्टमेंट म्हणजे लँडलॉर्ड शॅल नॉट एंटायटल टू रिकव्हरी ऑफ पोजेशन. लँडलॉर्ड अधिकार नाही पोजेशन घेण्याचा जर टेनंट रेडी अँड विलिंग टू पे द स्टँडर्ड रेंट, जे आपण आता पाहिलं ते. दुसरा क्लॉज काय सांगतो की दे नो सूट टू रिकव्हरी ऑफ पोजेशन, म्हणजे केसच टाकायची नाही की पोजेशन घेण्यासाठी.
ऑन द ग्राउंड ऑफ पेमेंट ऑफ स्टँडर्ड रेंट अँड परमिटेड इन्क्रीजेस. म्हणजे दुसरे बाकीचे ग्राउंड आपल्याला पुढे पाहिजेत, पण फक्त स्टँडर्ड रेट देत नाही, परमिटेड इन्क्रीज देत नाही, अशा पद्धतीची केस टाकायची नाही. जर 90 दिवसाची काय त्याला नोटीस दिलेली नाहीये, हे 90 दिवसाची नोटीस दिल्याशिवाय एक तर केस टाकायची नाही. आणि दुसरा क्लॉज, तिसरा क्लॉज, नो डिग्री ऑफ इव्हिक्शन. कोर्ट सुद्धा पहिल्यांदा काय की घरमालक केसच टाकणार नाही 90 दिवसाची नोटीस दिल्याशिवाय. तिसरा क्लॉज, कोर्ट डिक्रीज पास करणार नाही 90 दिवसाची नोटीस दिल्याशिवाय, पेमेंटशिवाय. म्हणजे 90 + 90 दिवस, 180 दिवस तर घरमालक भाडेकरूला कोणी बाहेरच काढू शकत नाही. 180 दिवस तर तो असाच राहू शकतो. आता हे 90 दिवस जे आहे कोर्टाचे, ह्याच्यामध्ये कधी बी शेवटच्या 89व्या दिवशी जरी त्याने भाडं दिले तरी सुद्धा कोर्ट त्याला बाहेर काढा अशी ऑर्डर पास करणार नाही. एवढं संरक्षण भाडेकरूला दिलेलं आहे. म्हणजे वन्स टेनंट ऑलवेज टेनंट अँड नथिंग बट अ टेनंट. एकदा टेनंट झाला म्हणजे तो कायम घरातच राहणार आहे, अशा पद्धतीचे प्रोव्हिजन्स आहेत. पण याला काढण्यासाठी ज्या काही प्रोव्हिजन्स आहेत समजा, तर त्या पुढे दिलेल्या आपण त्या पुढे पाहणार आहोत. तर समजा एखादा सूट जरी पेंडिंग असेल डिस्पोजलचा, तर लँडलॉर्ड सुद्धा काय करू शकतो, तो ते अमाऊंट सुद्धा कोर्ट त्याला पण पे करायला सांगू शकतं सूट पेंडिंगमध्ये सुद्धा. आणि म्हणजे पेंडिंगली म्हणजे समजा केस 2-4 महिने पेंडिंग आहे, मंथली जर तो पेमेंट करत असेल तर भाडेकरू, त्याला बाहेर काढण्याची ऑर्डर याच्यामध्ये केली जात नाही. तरी सेक्शन 15 पर्यंतचा महाराष्ट्र रेंट कंट्रोल ऍक्ट आज आपण पाहिला. आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या पुढचा भाग पाहूयात. तर तुम्ही हा आणि मागचे व्हिडिओ जरी तुम्ही पाहिले नसेल तर ते पाहून घ्या, कारण त्यामध्ये मला वाटतं की ओळख असणं आपल्याला महत्त्वाचं आहे. आपल्या मनात काहीतरी प्रश्न असायला पाहिजे ज्याची उत्तर आपल्याला आपण पुढे पाहणारच आहोत. तर मित्रांनो, आपण पुढचा भाग पुढच्या ह्याच्यामध्ये पाहूयात. धन्यवाद.